शिवसेना जिल्हा समन्वयक माननीय श्री सचिन वालावलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री योगेश तेली, सरपंच कोचरा ग्रामपंचायत, स्वीय सहाय्यक मंत्री दीपक भाई केसरकर, तमाम शिवसैनिक कोचरा। सतत कामामध्ये व्यस्त असणारं व सातत्याने विकासाचं स्वप्न उराशी बाळगत नवनवीन कल्पना सत्यात उतरवण्यासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करून हातात घेतलेलं काम तडीस नेणारे दीपक भाईंचे खंदे शिलेदार म्हणजे वेंगुर्ले येथील सामाजिक कार्यात सतत कार्यरत असलेले शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन गुरुनाथ वालावलकर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या जीवन प्रवासावरती टाकलेला प्रकाशझोत। एका सामान्य सर्वसाधारण कुटुंबात सचिन यांचा जन्म झाला। लहानपणापासून गरीब व सर्वसामान्य माणसांबद्दल एक प्रकारची सहानुभूती त्यांना होती। आपली परिस्थिती सामान्य असली तरी एखाद्याची गरज लक्षात घेऊन शालेय जीवनातही ते सतत मदतीसाठी तत्पर असत। अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांच्या सानिध्यात सचिन यांचे आजोबा आनंदनाथ होते। श्री स्वामी समर्थांकडून अध्यात्माचा वारसा व सामाजिक जाणीव त्यांना लाभली होती। वेंगुर्ले येथून ते अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या सेवेसाठी जात असत। कालांतरानं स्वामी समर्थांनी सचिन यांचे आजोबांना गुरुदक्षिणा म्हणून आपल्या आत्मपादुका दिल्या। आपल्या तोंडातून काढलेल्या आत्मपादुका आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले कॅम्प येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची जाणीव करून देतात। आज श्री आनंदनाथ महाराज यांचे लाखो अनुयायी महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटकसह अन्य देशभरात पसरलेले आहेत। या अध्यात्माचा वारसा सचिनचे वडील गुरुनाथ वालावलकर यांनी जपला। सचिन यांचे वडील श्री गुरुनाथ स्वामी महाराज यांचाही भक्त संप्रदाय मोठ्या प्रमाणात असून ते श्री आनंदनाथ महाराज व श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्तिपाठ भक्तिभावनेने आचरणात आणतात। हा अध्यात्माचा वारसा सचिनला घरापासूनच लाभला। मात्र अध्यात्माबरोबरच मनात सामाजिकतेची जाणीव असल्यामुळे त्यांनी सामाजिक भावनेतून सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केली। राजकीय वारसा घरात नसतानाही केवळ राजकीय माणसांच्या सोबत राहून हळूहळू सामाजिकतेतून एक वेगळी ओळख वेंगुर्ले शहरात निर्माण केली। खरे तर माजी नगराध्यक्ष व प्रतिष्ठित आंबा बागायतदार शिवाजी कुबल यांच्याकडून त्यांनी सामाजिक व राजकीय धडे घेतले। शिवाजी कुबल व माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध, त्याचबरोबर आताचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे असणारे संबंध, यातूनच त्याला सामाजिक कार्याच्या जोडीला हा वारसा लाभला। शिवसेना जिल्हा समन्वयक माननीय श्री सचिन वालावलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री योगेश तेली, सरपंच कोचरा ग्रामपंचायत, स्वीय सहाय्यक मंत्री दीपक भाई केसरकर, तमाम शिवसैनिक कोचरा। ध्येयवेडा असणारा हा तरुण दिलेलं काम अगदी निस्वार्थीपणे मनापासून तडीस नेणारा, धडपडणारा व कामात सातत्य ठेवणारा, त्यामुळे त्यांनी त्याच्याकडे दिलेले काम हे पूर्ण करणं असं आपली जबाबदारी समजून त्यांनी अनेक विकास कामे वेंगुर्ला शहरात आणली। सचिन वालावलकर व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे अत्यंत घरोबाचे संबंध। कोणतंही विकास काम सचिन यांच्याकडे दिलं की ते अविरतपणे पूर्ण होणार याची खात्री असल्यानं केसरकर हे त्याच्याकडे एखाद्या फाईलचा पाठपुरावा करण्यासाठी ती फाईल सचिनकडे दिली की ते काम पूर्ण झालंच पाहिजे। दीपक केसरकर यांच्या राजकीय जीवनातील चढउतारात सचिन पूर्णतः साक्षीदार आहे। केसरकर यांच्या सातत्याने सोबत राहून त्यांच्याकडून कामाची पद्धत त्यांनी जाणून घेतली। वेंगुर्ले शहरातील जी अनेक विकास कामं झाली त्यामध्ये सचिन यांचा मोठा वाटा आहे। वेंगुर्ले शहराचं नाव राज्यातच नव्हे तर देशात व जगभरात स्वच्छतेत निर्माण झालं, मात्र यामध्ये सचिनचाही खारीचा वाटा आहे। त्यावेळेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी ही स्वच्छतेची सुसूत्री राबवली। त्यावेळी सचिनने त्यांना बहुमोल मदत करून त्यांनी दिलेलं काम मंत्रालयात पाठपुरावा करून तडीस नेलं। त्यामुळेच वेंगुर्ले शहरात जो विकासाचा कायापालट झाला तो शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेनं व सचिन वालावलकर यांच्या पाठपुराव्यानं झाला। आज जरी मित्रपक्षाची सत्ता वेंगुर्ले नगर परिषदेवरती असली तरी पण येथील झालेली मूलभूत विकास कामे यामध्ये सिंहाचा वाटा हा सचिन वालावलकर यांचाच आहे। सचिनला सामाजिकतेचं भान असल्यानं मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्यांना आरोग्य सेवेत मदत पाहिजे अशांना मदत करण्यासाठी सचिन आवर्जून पुढे असतात। एवढंच नव्हे तर महाराष्ट्र शासनाची बाळासाहेब ठाकरे आरोग्य दवाखाना येथेही रुग्णांना मदत करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात। केवळ वेंगुर्ले शहरातील विकासाबरोबरच जिल्ह्यातील विकास कामे व्हावी यासाठी सचिन यांनी नेहमीच प्रयत्न केले आहेत। त्यामुळे सचिन यांच्या पाठपुराव्यामुळे वेंगुर्ले येथे ITI केंद्र, वेंगुर्ला येथील उपजिल्हा रुग्णालय, वेंगुर्ले वडखोल येथील निशांत तलाव पाणी पुरवठा योजना, वेंगुर्ला मच्छी मार्केट, वेंगुर्ला येथील अत्याधुनिक मल्टीपर्पज हॉल व नाट्यगृह, त्याचबरोबर अनेक रस्ते ही कामे झाली। प्रत्येक क्षेत्रातील विकास कामं कोणतेही पद नसताना केवळ मंत्रालयात अधिकारी व मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत आणले। मात्र आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याकडे न ठेवता ते सर्व श्रेय मित्रपक्ष व संबंधितांना देण्याचा मोठेपणा ही सचिन यांच्यात आहे। म्हणूनच आज सचिन वालावलकर
आबालवृद्धांपासून तरुणांपर्यंत आपलासा वाटतो. हे सर्व कार्य करत असताना त्यांची पत्नी समीक्षा सचिन वालावलकर यांची त्यांना मोठी साथ लाभली. समीक्षा या शिक्षिका असल्यानं मुंबई सोडून त्यांनी वेंगुर्ला येथे स्वतःचा व्यवसाय निर्माण केला. व्यवसायाच्या माध्यमातून लोकसंपर्क होईल या उद्देशाने त्यांनी नागरिकांची अनेक शासकीय कामे केली आणि याचाच मोठा फायदा सचिन वालावलकर यांना सामाजिक व राजकीय जीवनात होत आहे. हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो हीच कोकण साथ लाईव्हकडून शुभेच्छा. माननीय श्री सचिन वालावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व त्याचप्रमाणे भव्य आरोग्य शिबिर दिनांक 30 ऑक्टोबर सकाळी 9 वाजता. स्थळ उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला. शिबिरात उपलब्ध सुविधा 0 ते 18 वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी, आवश्यक रक्त चाचणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, कान नाक घसा तपासणी, स्त्रीरोग चिकित्सा, नेत्र तपासणी, मोफत औषध पुरवठा तसंच आभा कार्ड व आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी करण्यात येणार आहे. श्री सचिन वालावलकर जिल्हा समन्वयक सिंधुदुर्ग तसंच समस्त वेंगुर्ला तालुका शिवसेना पदाधिकारी.